तुम्हाला माहितच आहे बेल्ट ड्राईव्हमध्ये काय असतात, गिअर म्हणजे स्लिप होण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणजे पॉवर ट्रान्समिशन 100% होत नाही. तर परंतु अशा ठिकाणी काय, जिथे आपल्याला 100% पॉवर ट्रान्समिशन पाहिजे असेल आणि रिलायबल आपली सिस्टीम पाहिजे असेल, व्हेलॉसिटी रेशो जो आहे तो परफेक्ट पाहिजे असेल आपल्याला, त्यानंतर पॉझिटिव्ह ड्राईव्ह पाहिजे असेल, म्हणजे काय तिथे स्लीप होत नाही अशा ठिकाणी, तिथे काय वापरणार आपण, गिअर्स वापरणार. बरोबर. गिअरमध्ये स्लिपिंग ऑकर होत नाही. गिअर हे पॉझिटिव्ह ड्राईव्ह असतात आणि ते काय करतात, मोशन ट्रान्सफर करतात. परंतु त्यांचं एक लिमिटेशन आहे, ते म्हणजे त्या फक्त आणि फक्त शॉर्ट डिस्टन्सपर्यंतच काय करतात, ट्रान्समिट करतात मोशनला. तर हे दोन फ्रिक्शन व्हील आहेत, दोन वेगवेगळ्या डायरेक्शनने फिरत आहे. तर बघा या फ्रिक्शन व्हीलवर जर आपण टूथ वाढले, तर टूथ किंवा टीथ असे तयार केले याच्यावर, तर त्याला म्हणायचं गिअर. आता हे फ्रिक्शन व्हील्स आहेत, परंतु याच्यावर जर आपण टीथ तयार केले तर हे होतील गिअर्स. तर ही झाली थोडीशी माहिती गिअर्स बद्दल. तर आता बघूया त्याचं क्लासिफिकेशन. गिअर्सचं क्लासिफिकेशन बघा 4 प्रकारे करता येईल. पहिलं म्हणजे पोझिशन ऑफ ॲक्सेस ऑफ द शाफ्ट, म्हणजे शाफ्ट कुठल्या पोझिशनला आहे, बरोबर पॅरलल आहे, परपेंडिक्युलर आहे, त्याप्रमाणे बघूच आपण. त्यानंतर पेरिफेरल व्हेलॉसिटी, म्हणजे किती व्हेलॉसिटीने तो घुमतोय. त्यानंतर गिअरिंगचं टाईप कोणतं आहे, एक्सटर्नल इंटरनल बघू ते आपण. आणि नंतर पोझिशन ऑफ टीथ, म्हणजे टीथ कशा प्रकारे मॅन्युफॅक्चर केले आहेत किंवा तयार केले आहेत त्या आपल्या गिअरच्या, म्हणजे प्रोफाईल कशी आहे गिअर टीथची त्याच्यावर. आता बघूया क्लासिफिकेशन ऑफ टूथ व्हील म्हणजेच गिअर. सर्वात पहिला अकॉर्डिंग टू द पोझिशन ऑफ ॲक्सेस ऑफ द शाफ्ट, म्हणजे शाफ्टची ॲक्सिस कशी आहे. सर्वात पहिल्यांदा असणार आहे पॅरलल. ठीक आहे, पॅरलल टाईपमध्ये कसा, दोन गिअर आहेत बघा, याला शाफ्ट कनेक्टेड असणार. हे दोन्ही शाफ्ट एकमेकांना काय असेल, 100% पॅरलल असेल. बरोबर. त्यानंतर हे झालं स्पर गिअर बाबतीत. त्यानंतर बघूया हेलिकल. आता हेलिकलमध्ये काय असतं फरक, त्यांचे टीथ आहे ना ते इन्क्लाइंड असतात, त्यांचे पण शाफ्ट जे असतील ते काय असणार आहे, पॅरलल असणार एकमेकांना. आणि बघा तिसरं एक्झाम्पल म्हणजे हेरिंगबोन गिअर, याच्यामध्ये सुद्धा काय असणार आहे, शाफ्टची ॲक्सिस पॅरलल असणार आहे. आता हेरिंगबोन गिअर म्हणजे काय, तर डबल हेरिकल जे गिअर्स असतात त्याला काय म्हणतात, हेरिंगबोन गिअर म्हणतात. त्यांना दोन इन्क्लाइंड काय असतात, असे टूथ असतात, तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता. त्यानंतर येतात इंटरसेक्टिंग ॲक्सिस ऑफ द शाफ्ट, म्हणजे ज्या शाफ्टची ॲक्सिस काय एकमेकांना इंटरसेक्ट करून राहिली आहे. तर बघा हे दोन बिवेल गिअर आहे, एकमेकांना 90 डिग्रीमध्ये परपेंडिक्युलर आहे, म्हणजे याची ॲक्सिस या डायरेक्शन असेल, परंतु याची ॲक्सिस बघा काय होणार आहे, एकमेकांना छेदणार आहे, इंटरसेक्ट करणार आहे, म्हणून यांना म्हणायचं इंटरसेक्टिंग ॲक्सिस ऑफ द शाफ्ट. ठीक आहे, हे झालं ड्युएल गिअर. तुम्ही हे ड्युएल गिअरचं एक्झाम्पल बघू शकता. इथे छोट्या पिनियनची ॲक्सिस असेल या डायरेक्शननं आणि या मोठ्या मोठ्या गिअरची या डायरेक्शननं, त्याला काय म्हणायचं, इंटरसेक्टिंग ॲक्सिस ऑफ द शाफ्ट. आता बिव्हेल गिअरच्या बाबतीत एक गोष्ट सांगायची, म्हणजे जर दोन्ही गिअर, आता हा पिनियन छोटा दाखवत आहे आणि या खालचा गिअर मोठा दाखवत आहे, तर दोघांचेही साईज सेम असेल, दोन्ही सारख्याच आकाराचे असेल, तर त्यांना म्हणायचं मीटर गिअर. ड्युएल गिअरची जर साईज सारखी असेल त्यांना काय म्हणायचं, मीटर गिअर. ठीक आहे. तर त्यानंतर येतो तिसरा टाईप, तो म्हणजे नॉन इंटरसेक्टिंग अँड नॉन पॅरलल. यामध्ये बघा ना हे पॅरलल आहे ना नॉन इंटरसेक्टिंग आहे, बरोबर आहे. तर याचे एक्झाम्पल म्हणजे काय, एक तर स्क्यू गिअर किंवा स्पायरल गिअर्स. तर हे झाले अकॉर्डिंग टू द पोझिशन ऑफ ॲक्सिस ऑफ शाफ्ट, तर टूथ गिअरचं किंवा म्हणजे गिअरचं क्लासिफिकेशनचा पहिला टाईप. त्यानंतर बघूया आपण गिअरला क्लासिफाईड करू शकतो त्याच्या व्हेलॉसिटीवरून, म्हणजे गिअरची व्हेलॉसिटी किती आहे, लो व्हेलॉसिटी, मिडियम व्हेलॉसिटी आणि हाय व्हेलॉसिटी. लो व्हेलॉसिटी म्हणजे कोणती, ज्याची व्हेलॉसिटी 3 मीटर पर सेकंद पर्यंत आहे त्याला म्हणायचं लो व्हेलॉसिटी गिअर. ज्याची व्हेलॉसिटी 3 ते 15 मीटर पर सेकंद पर्यंत आहे त्याला म्हणायचं मीडियम व्हेलॉसिटी गिअर. आणि ज्याची व्हेलॉसिटी मोर दॅन 15 मीटर पर सेकंद आहे त्याला म्हणायचं हाय व्हेलॉसिटी गिअर्स. तर हे झाले गिअर्सचे टाईप व्हेलॉसिटीनुसार. त्यानंतर बघा अकॉर्डिंग टू द टाईप ऑफ गिअरिंग. आता टाईप ऑफ गिअरिंग म्हणजे काय, एक्सटर्नल गिअरिंग म्हणजे बाहेरून काय होत आहे, एक्सटर्नल गिअरिंग होऊन राहिलं आहे. ठीक आहे. नंतर बघा इंटरनल गिअरिंग, आतल्या आत काय होऊन राहिलं आहे, मोशन ट्रान्सफर होऊन राहिलं, त्याला म्हणायचं इंटरनल गिअरिंग. आणि तिसरं म्हणजे रॅक अँड पिनियन. तुम्ही बघू शकता रॅक अँड पिनियन काय करतं, हे रोटरी मोशनचं ट्रान्सलेटरी मोशनमध्ये कन्वर्ट करतं रॅक अँड पिनियन. बघा त्यानंतर चौथा टाईप अकॉर्डिंग टू द पोझिशन ऑफ टीथ ऑन द गिअर सरफेस. आता टीथची पोझिशन कशी आहे, म्हणजे ही टीथ बघा ॲक्सिसला पॅरलल आहे, परपेंडिक्युलर आहे, इन्क्लाइंड आहे, म्हणजे कशा प्रकारे आहे त्याच्यावरून काय होतं क्लासिफिकेट केलं जातं गिअरचं. तर बघा
याची पोझिशन म्हणजे ज्याचे टीथ जे आहेत ते काय ऍक्सिसला बरोबर पॅरल आहेत, त्याला काय म्हणायचं स्ट्रेट टीथ गिअर. किंवा त्याचे एक्झाम्पल बघा, स्पर गिअर किंवा स्ट्रेट बिवेल गिअर, हे काय त्याचे एक्झाम्पल आहे. समजा ते टीथ काय इन्क्लाइंड असेल ऍक्सिसला, तर बघा त्याचे एक्झाम्पल काय असेल, हेलिकल गिअर, डबल हेलिकल गिअर किंवा हेलिकल बिवेल गिअर. तर हे झालं इन्क्लाइंड टीथ. ठीक आहे. त्यानंतर येतात कर्व टीथ. आता कर्व टीथ बघा, हे काय कर्व आहे. ठीक आहे. जर एक कर्व असेल तर ते काय त्याचं एक्झाम्पल बघून तो एक स्पायरल गिअर, त्यांना काय म्हणतात स्पायरल गिअर म्हणतात. बघा यांची प्रोफाईल कशी तयार केली आहे का, ती कर्व आहे. आता इन्क्लाइंड मध्ये आणि कर्व मध्ये थोडासा फरक येतो बघा जरा एक. तर ही कर्व आहे आणि हे इन्क्लाइंड आहे. ठीक आहे.